एका शहरात एक सुनसान कॉलनी असते. तिथे कोणीही येत जात नसते, कारण तिथे एक पडीक जागा असते. पण ती नावालाच पडीक असते. तिथे प्रचंड स्वच्छता असते. त्या पडीक वास्तूचे प्रवेशद्वार रस्त्याला लागूनच असते. त्याच्या बाहेर पाण्याने भरलेला एक रांजण आणि त्याच्यावर एक ग्लास ठेवलेला असतो. त्यावर लिहिलेलं असतं, मा की ममता. शहरात करोनामुळे लॉकडाऊन लागतो, त्यावेळेस खूप सारे मजूर पायी पायीच आपल्या गावी निघालेले असतात. त्यांच्यात रूपमती नावाची एक स्त्री आणि तिचा एक वर्षाचा छोटा मुलगा आरमान सुद्धा असतो. रूपमती आपल्या मुलाला कडेवर घेऊन शेकडो मैल चालत आलेली असते. आता तर माझे पाय खूपच दुखायला लागले आहेत आणि आरमान सुद्धा काही वेळाने तूत तूत करत रडायला लागेल. माझ्याकडे तर आता दूध सुद्धा नाहीये. मी आता याला काय पाजू? रूपमती त्याच चिंतेत थकून तिथेच बसून झोपी जाते. तिच्या बरोबरचे बाकी सगळे मजूर पुढे निघून जातात. एक दोन तासांनी अरमानच्या रडण्याचा आवाज कानावर पडून रूपमतीला जाग येते. शांत हो बाळा. अरेच्छा, माझ्या बरोबरीची बाकीची लोक कुठे गेली? आता मी कुठे जाऊ आणि एकटी कशी जाऊ? अरमान खूप जोरजोरात रडतो आणि रूपमती कधी बाळाला शांत करत असते तर कधी आपल्या पुढे गेलेल्या साथीदारांबद्दल चिंता करत असते. पण इकडे अरमान गप्प बसायचं नावच घेत नसतो. रूपमती वारंवार आपल्या पिशवीत दुधाची बाटली शोधत असते, पण तिला ती बाटली रिकामीच सापडते. तिला आता जवळजवळ वेळ लागतं. मी काय करू आता? माझ्या अरमानला दूध कुठून आणून पाजू? हे देवा, मला मदत कर. मी तर असा विचार केला होता की या अरमानच्या सगळ्या अरमान मी पूर्ण करेन, पण मी याला साधा दूध सुद्धा पाजू शकत नाहीये. रूपमती खूप काळजीत पडलेली असते. तेवढ्यात तिथून एक 8 वर्षांचा मुलगा येतो. त्याचं नाव चाहत असं रूपमतीला आपलं तो नाव सांगतो. माझं नाव चाहत आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही माझ्या बरोबर चला, मी तुमच्या मुलासाठी दुधाचा बंदोबस्त करून येतो. तू तर इतका लहान आहेस, कसा काय दुधाचा बंदोबस्त करू शकणार? तुम्ही माझं वय न बघता तुम्ही फक्त तुमच्या मुलाच्या रडण्याकडे बघा. हो ठीक आहे, लवकर चल. चाहत अरमानला आपल्या कडेवर घेऊन रूपमती बरोबर चालू लागतो. तो रूपमतीला घेऊन त्याच पडीक जागेपाशी आणतो ज्यावर मा की ममता असे लिहिलेले असते. मला खूप तहान लागली आहे, मी जरा पाणी पिते आणि अरमानला सुद्धा पाजते. रूपमती चाहत बरोबर आत जाते आणि चाहत तिला दुधाची भरलेली बाटली आणून देतो. रूपमती अरमानला दूध पाजते. ते पिऊन अरमान झोपी जातो तेव्हा रूपमती काहीशी भानावर येते. मी कुठे आले? ही कुठली जागा आहे आणि हा चाहत कोण आहे? इथे दुसरं कोणीच का दिसत नाहीये? तेवढ्यात तिथे जोरदार वारे वाहू लागतात. मला इथलं वातावरण भीतीदायक का वाटतंय? चाहत, चाहत. हो बोला, मी इथेच आहे. मलाही आता इथून जावंसं वाटतंय. मला खूप खूप दूर जायचंय. पण आता तर संध्याकाळ झाली आहे आणि तुम्ही इतक्या लांब कसे जाणार आहात? तुम्हाला तर वाटेतच खूप रात्र होईल. नाही नाही, मी जाईन बरोबर. आणि हो, तू इथे एकटाच राहतोस का? ही इतकी मोठी जागा आहे, त्याची साफसफाई पण तूच करतोस का? तुझी आई कुठे आहे? माझी आई तर मला दिवसा सुद्धा दिसत नाही. आता रात्र झाल्यावर माझी आई येईल. तोपर्यंत माझी आई येत नाही तोपर्यंत इथून कुठेही जाऊ शकत नाही. रात्री त्या पडीत वास्तूत अंधार दाटून येतो. जोरदार वारे वाहू लागतात आणि तिथून भीतीदायक आवाज येऊ लागतात. आणि जिथे मा की ममता लिहिलेले असते तिथे आता चुडैल की ममता असे लिहिलेले दिसते. घाबरलेली रूपमती अरमानला आपल्या कुशीत घेऊन थरथर कापत बसलेली असते. तेवढ्यात तिथे हडळ प्रकट होते. चाहत, चाहत कुठे आहेस तू? आणि ही हडळ कोण आहे? ही माझी आई आहे, तिला हडळ नका म्हणू. मला तर दिवसात शंका आली होती. मला कृपया इथून बाहेर जाऊ द्या. तू आता इथून बाहेर जाऊ शकत नाहीस. मी तुला आता जिवंत ठेवणार नाही. माझ्या या छोट्या मुलाचं आता काय होणार? मला मारू नकोस, कृपया मला जाऊ दे. तुझं बाळ आता मी ठेवून घेईन आणि मगच तुला इथून जाऊ देईन. रूपमती आतून घाबरलेली असते, पण आता ती एका स्त्रीच्या नाही तर एका आईच्या भूमिकेत असते आणि म्हणूनच ती त्या हडळीकडे आपल्या मुलाच्या जीवाची भीक मागत असते. ते पाहून त्या हडळीला तिची दया येते. जशी तू तुझ्या मुलाच्या जीवाची भीक मागतेस तशीच मी सुद्धा माझ्या मुलाला खुशीत घेऊन त्याच्या जीवाची भीक मागितली होती. कोणत्या दुष्टांनी माझी विनवणी अजिबात ऐकली नाही आणि मला आगीच्या स्वाधीन केले. पण मी तसेच जळत्या शरीराने त्यांच्या मागे धावले तेव्हा कुठे त्यांनी माझ्या मुलाला म्हणजे या चाहतला जिवंत सोडले. पण आज तो सुद्धा बिना आईचा फिरतो आहे. मी तेव्हापासून कोणालाही जिवंत ठेवत नाही. माझ्या बाळासाठी मला सोडून दे. माझ्याकडे 2 मार्ग आहेत, त्यातील कुठला तरी एक तुला स्वीकारावा लागेल. मी तयार आहे. मी तुमच्या दोघांपैकी एकाला मारून टाकेन. आता सांग, तू स्वतः मरायला तयार आहेस की तुझ्या मुलाला मारू? तुम्ही मला मारून टाका पण माझ्या मुलाला हे जग करू द्या. तू केव्हापासून स्वतःच्या जीवाची भीक मागत होतीस, आता मात्र मरणाला तयार झालीस.
तुझ्याकडे वात्सल्य आहे. तू माझ्या परीक्षेत पास झालीस. मी आता कोणालाच मारणार नाही. मला अशाच एका स्त्रीची गरज होती जी आपल्या मुलासाठी आपला जीव सुद्धा देईल, जिच्या हृदयात मातृप्रेम जिवंत असेल. आता माझ्या आत्म्याला शांती मिळेल. तू हे घर घेऊन टाक आणि चाहतला सुद्धा तूच सांभाळ. याची आई हो मी या पडीक जागेचा महाल करणार आहे आणि आता कोणी इथे येऊ शकणार नाही. तू नेहमीच इथे सुरक्षित राहशील. असं म्हणून ती हळहळ तिथून अदृश्य होते. तिच्या आत्म्याला आता शांती मिळालेली असते. ती पडीक जागा आता एका मोठ्या महालात रूपांतरित होते. रूपमतीला सुद्धा आता दोन मुलं मिळालेली असतात. खूप जुनी गोष्ट आहे. राजपूर गावात एक मोठा तलाव होता. त्या तलावाच्या किनारीच एक वडाचे झाड होते. गावातल्या सगळ्या बायका सणाच्या दिवशी नटून थटून त्या वडाची पूजा करत असत. गावात असे मानले जात असे की वड बाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण करतात. पूजेमध्ये पुरी हलवा गुलगुले आणि खीर चढवत असत. त्या झाडापासून काही अंतरावर एक बांबूचे वन होते. त्यात एक शिर कापलेले भूत राहत असे. तो अंधार पडल्यावर वनातून बाहेर येऊन येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास देत असे. त्याच्या भीतीमुळे कोणी तिकडे भटकत नसे. जर चुकून कोणी तिथे गेले तर बेशुद्धावस्थेत सापडत असे. या गावातल्या बायका वडाच्या झाडाची पूजा करतात आणि इतके चांगले चांगले पकवान चढवतात, मला कधी कोणी विचारतच नाही. वडाच्या झाडाला चढवले जाणारे पकवान बघून त्याला खूप राग येत असे. त्याची सुद्धा इच्छा होत असे की लोकांनी त्याची सुद्धा पूजा करावी. पण त्याच्या वागण्यामुळे त्रासलेले लोक बांबूच्या वनाजवळ सुद्धा फिरकत नव्हते. एके दिवशी बन्सी नावाचा एक शेतकरी शहरातून एक गाय खरेदी करून घेऊन आला. परंतु त्याला गावात पोचता पोचता खूप रात्र झाली. आता काय करू, ते शिर कापलेले भूत माझा रस्ता नक्की चढवेल. आज सर खूप चांगली मेजवानी मिळाली आहे मला. पुढे जाण्यासाठी बन्सीने जसे पाऊल पुढे टाकले की त्याच्या लक्षात आले की गाय पुढे हलतच नाहीये. त्याने तिला हाकण्याचा खूप प्रयत्न केला पण ती आपल्या जागेवरून जराही हलली नाही. उलट थोड्या थोड्या वेळाने ती उसळू लागायची. अरे देवा, किती मुश्किलीने गाय खरेदी करून घेऊन आलो होतो. जर हिला सोडून गेलो तर हा शिर कापलेले भूत हिलाही सोडणार नाही. तोपर्यंत त्यांनी पाहिलं की गाय फिरून त्या तलावाकडे जायला लागली. अरे बापरे, मला वाटतं ते भूत गायीला हाकरत तलावाकडे घेऊन जात आहे. बन्सी धावतच गायीच्या मागे मागे जाऊ लागला. पण तेव्हाच त्याला ठोकर लागली आणि तो तोंडावर पडला. तेव्हा त्याला वाटलं की कोणाच्या तरी मजबूत हाताने त्याला सहारा देऊन उठवलं आहे. शिर कापलेला भूता, ही काय भानगड आहे. एकदा ठोकर देऊन पडतोस आणि पुन्हा आधार देऊन उठवतोस. बन्सी, उठून आपल्या गायीचे दोर पकड आणि आपल्या घरी जा. त्या शिर कापलेल्या भूतापासून तुझ्या गायीला वाचवून मी त्याला पळवून लावलं आहे. तुम्ही कोण आहात? तुम्ही जो कोणी आहात, माझ्याकडून तुमचे खूप खूप आभार. नेहमीच असं होत असे. शिर कापलेला भूत जेव्हा कोणाला त्रास देत असे तेव्हा म्हातारे बाबा त्या माणसाला तिथून वाचवत असत. मीना, आज चांगली खीर बनव, जाऊन वड बाबाला चढवून येऊया. मी पण हाच विचार करत होते. कदाचित म्हातारे बाबा हेच वड बाबा असू शकतील. तसं तर आजपर्यंत त्यांना कोणीच पाहिलं नाही. खीर बनवून ते दोघे वडाच्या झाडाखाली बसले आणि एका द्रोणात खीर बनवून चढवली. हे वड बाबा, तुम्हाला कोणीच पाहिले नाही, परंतु तुमच्या अद्भुत शक्तीमुळेच या गावातले लोक शांतपणे राहू शकतात. नाहीतर त्या शिर कापलेल्या भूताने सगळ्यांचे जगणे मुश्किल केले होते. तेव्हा जवळच्या वनातून थोडीशी हालचाल झाली आणि असं वाटलं की बांबूच्या वनातून कोणीतरी गुरगुरत आहे. चल मीना, घरी जाऊया. गायीमुळे त्यांना चांगले उत्पन्न मिळत होते. एक दिवस कोणता तरी सण आला. गावातल्या सगळ्या बायकांनी खूपशी पकवान तयार करून वड बाबाला चढवण्यासाठी घेऊन गेल्या होत्या. बन्सीची मुलगी मुनिया, जिचे लग्न होणार होते, ती सुद्धा वडाच्या झाडाखाली आपल्या होणाऱ्या नवऱ्यासाठी दीर्घ आयुष्य मागत होती. बघा, गावातल्या सगळ्या बायका कशा नटून थटून पकवान चढवत आहेत आणि ती बन्सीची मुलगी तर छम छम पैजण वाजवत आहे. आता तिला माझी शिकार बनवतो. सगळ्या बायका तिथून परत आल्या पण मुनियाचं पैंजण तिथे कुठेतरी पडलं. ते शोधण्यासाठी ती तिथेच थांबली. आता येईल मज्जा.
तो तिच्या जवळ गेला. तुझे पैंजण हरवले आहे का? हा, तुला कसं माहित? मला माहित आहे ते कुठे आहे. सांगून टाक, मी स्वतः जाऊन घेईन. ते पैंजण माझ्या सासरहून आलं आहे. ते तिथे बांबूचे वन आहे ना, तिथेच पडलेले आहे. मुनियाला तर ते पैंजण कोणत्याही किमतीत हवे होते, त्यामुळे कोणताही विचार न करता ती जवळच्या वनात गेली. हा दुष्ट शेर कापलेला भूत आज तिला संपून टाकेल. मला तिला वाचवावंच लागेल. ए मुली, तिकडे कुठे जात आहेस? जा आपल्या घरी जा. तुझं पैंजण वडाच्या झाडाखालीच पडलेलं आहे. मुनिया अचानक शुद्धीवर आली आणि तिच्या लक्षात आले की ती शेर कापलेल्या भूताजवळ जात होती. यावेळी कोणीच नव्हतं. तिने जाऊन पाहिलं तर वडाच्या झाडाखाली तिचं पैंजण पडलं होतं. पैंजण घेऊन ती जोरात धावत सुटली आणि घरी पोहोचताच बेशुद्ध पडली. हे तू योग्य नाही केलंस वडावरचा भूता. आलेली शिकार तू पळवून लावलीस. काय करशील तू? माझं हिंमत असेल तर समोर ये. तेव्हा शीर कापलेलं भूत खाली उतरलं. त्याने त्या म्हाताऱ्यावर हल्ला केला, पण म्हाताऱ्याने त्याच्या पायावर अशी लाथ मारली की तो खालीच पडला. त्यानंतर ते त्याच्या छातीवर चढले. तू तुझे कर्म सुधारण्याच्या ऐवजी एकावर एक पाप करत राहिलास. आज तुझी अंतिम वेळ आली आहे. खूप दिवसापासून मी तुला सहन करत आहे. किती निरागस मुलगी आपल्या लग्नासाठी किती आनंदात होती, आणि तू तिलाच शिकार करण्याचा विचार केलास. तुझ्यामुळे इथे कोणी भटकत सुद्धा नाही. तू तुझी शिकवण स्वतः जवळच ठेव रे, मी तुझी आईशकी तैशी करीन. दोघांमध्ये जोरात हाणामारी झाली. म्हातारे बाबा तर एखाद्या पैलवानासारखे त्याच्याशी भिडले होते. शेवटी शेर कापलेले भूत पराभूत होऊन जमिनीवर पडले. वड बाबांनी त्याचे शीत जे थोडेसे त्याच्या शरीराला चिकटले होते ते खूप जोर लावून उखडून काढले. रक्ताची चिळकांडी उडली. वड बाबांनी त्याचे शीर पानं गोळा करून जाळून टाकले. त्याचे शरीर तडपत तडपत शिथिल झाले. अरे हरिहर भाऊ, हे बघ, इथे कोणाचे तरी शरीर पडले आहे. मला वाटतं याचा शीर कापून कोणीतरी जाळलेला आहे. आता तुम्ही सगळे निश्चिंतपणे इथून ये जा करू शकता. शीर कापलेले भूत आता संपले आहे. बाबा, इतक्या वर्षापासून हा आम्हा सगळ्यांना त्रास देत होता, आज हे कसं झालं? त्याच्या पापाचा घडा भरला होता, त्यामुळेच याच जाणच योग्य होत. तुम्ही सगळ्यांनी मिळून याच शरीर बाजूच्या वनात जाळून टाका. गावकऱ्यांनी तसेच केले. गाव शीर कापलेल्या भूतापासून मुक्त झाले. मुनियाला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिने आपल्या आईला आपल्यासोबत घडलेली सगळी घटना सांगितली. पूर्ण गावात बातमी कळली. त्या दिवशी सगळे लोक आनंदात होते. त्या दिवसापासून वडाच्या झाडाखाली दरवर्षी जत्रा भरते. लोक न घाबरता तिथून ये जा करतात.